पैकी बेळकरवाडी या गावामध्ये आहोत आणि या छोट्याशा गावामध्ये या गावची पुण्य आहे असं म्हणावंस वाटेल, कारण या गावामध्ये याच गावातील एक पुण्य व्यक्ती या ठिकाणी या गावच्या ज्येष्ठ मातोश्री आहेत, यांचं वय साधारणपणे 120 वर्षापेक्षा अधिक आहे आणि ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर मला एक खरोखर एक आनंदाचा या ठिकाणी धक्का सुखद धक्का बसलेला आहे. आणि हा कशासाठी मला सांगावं असं वाटतं, कारण आज जर बघितलं तर व्याधीनीग्रस्त या भारतामध्ये 40 वर्षे पूर्ण झाल्यानंतर माणसं नांगी टाकतात, म्हणतात की बास आता माझ्या जन्मात काय राहिलं नाही. आणि त्याचबरोबर काही 16-17 वर्षाची 18-20 वर्षाची मुलं एखाद्या परीक्षेमध्ये सुद्धा अपयश आलं तर स्वतःच या ठिकाणी अपयश झाकण्यासाठी आत्महत्येसारखा छोटासा शॉर्टकट वापरतात आणि त्या सगळ्यांना एक झणझणीत अंजन घालण्यासाठीच मुद्दाम या ठिकाणी एक मुलाखत आम्ही इथं घेत आहोत. या ठिकाणी या कुटुंबाची माहिती देण्यासाठी या कुटुंबातील सदस्य माझ्यासोबत आहेत, आदरणीय मारुती सर आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आजींचं नाव त्याचबरोबर त्यांचे आई वडील आहेत, यांचं वय आजीबाई 120 वर्ष आहे, तर त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती देतील. माहिती सांगा. आजी आईंचं वय म्हणजे आमच्या वडिलांची आजी, वय आता जवळजवळ 120 वर्ष झालेलं आहे जवळजवळ वडिलांचं. आणि हे आमचं वडील जवळजवळ वय आता 80-85 आहे. तर आजी अजून आमची शेताकडे जाते, इंजेक्शन नाही, औषध नाही किंवा इतर काय नाही, अजून शेतात ना जाऊन येते, दोन पेंड्या कासना वैरणीच्या घेऊन येते, एवढं करते. ठीक आहे. त्याचबरोबर आता दुसरं महत्वाचं बघा की आजी जर असं हे दाखवा जर असं केस बघा. आणखी एक आश्चर्य असं आहे की हा विशेष म्हणजे असं कसं आहे की आजींचे केस अजूनही काळे भरत बघा की या ठिकाणी, आणि बघितलं तर त्यांच्या सूनबाई बघा तिथं आहेत बाजूला, तर त्यांचे केस पांढरे झालेले दिसतील. म्हणजे मला काय सांगायचं बघा की पूर्वीच्या काळी आहारामध्ये किती सकसता होती किंवा जुनी माणसं कशा पद्धतीने आपली बॉडी मेन्शन करत होती आणि आज काय झालेलं आहे हे आपल्याला इथं फरक दिसतोय. मला आवर्जून एवढंच सांगावंसं वाटतं की बाबा आपल्याला या ठिकाणी जे आयुष्य मिळालेलं आहे, आपल्याला जे परमेश्वरान देण दिलं आहे, तिची जर नीट या ठिकाणी आजीबाईने जशी जोपासणी केली आपण जर केली तर आपण सुद्धा या ठिकाणी शतायुषी दीर्घायुषी होऊ शकतो. अगदी आजीने 120 वर्षाचा पल्ला गाठलाय म्हणजे हे या कलियुगातला एक मोठा चमत्कार आहे आणि हा चमत्कार मी स्वतः पाहण्यासाठी आज इथं माझे मित्र आदरणीय डी एस पवार सर आहेत त्यांच्यासोबत आलेलो आहे आणि ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर खूप एक आनंदाचा एक सोहळा मला अनुभवता आला. त्याबद्दल मी या ठिकाणी आजींचं सुद्धा मी आशीर्वाद घेत आहे आणि खरोखर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपलं एक मेसेज दिलाय. माझी सर्वांना विनंती राहील की यांच्याकडे बघून या ठिकाणी सर्व युवकांना मला एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत की हे आयुष्य खूप सुंदर आहे, हे आजी जसं नेटानं जगतायत तसं तुम्ही या ठिकाणी तुमच्या स्वतःचं आरोग्य जपा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.